तर आज आपण अस्सल कोल्हापुरी चवीचा ठसकेदार तांबडा पांढरा रस्सा आणि झणझणीत चिकन सुक्कं कसं बनवायचं ते पाहणार आहोत। तसेच पांढरा रस्सा बनवताना बऱ्याचदा पांढरा रस्सा हा फुटतो, तर तो फुटू नयेत यासाठी काय करायचं ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तसेच तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, अगदी फ्री सबस्क्रिप्शन आहे, त्यामुळे जास्त वेळ न घालवता आता रेसिपीला सुरुवात करूयात। सगळ्यात आधी येथे मी सुके मसाले घेतलेले आहेत। 2 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून जिरा आहे, त्यानंतर जावित्री आहे, 2 ते 3 लवंगा आहेत, 7 ते 8 काळी मिरी आहे, 2 इंच दालचिनीचा तुकडा आहे आणि हे बदाम फूल आहे एक, त्यानंतर 2 टेबलस्पून तीळ घेतलेला आहे। आता हा मसाला आपण भाजून घेऊन वाटणार आहोत। त्यानंतर आपण ओला मसाला घ्यायचा आहे। ओला मसाल्यासाठी इथे अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे, त्यानंतर 2 इंच आलं आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत, पुदिना आहे, कोथिंबीर आहे आणि हा कांदा आहे भाजून घेतलेला। आता नेक्स्ट स्टेपमध्ये जे सुके मसाले आहेत ते आपण छान भाजून घेणार आहोत 1 ते 2 मिनिटं। छान त्याचा सुगंध पसरला की आता हे आपलं भाजून झालेलं आहे। आता त्याच भांड्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे। तेल छान गरम झालं की यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे। तो देखील छान आता आपण तेलामध्ये परतून घेऊयात। त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे। चिकनच्या स्टॉकला पुरेल इतपत इथे मीठ वापरलेलं आहे। आता यामध्ये 2 ते 3 वेळा धुतलेलं 1 किलो चिकन घालायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता चिकनचा कलर बदललेला आहे। आता झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं तसेच ठेवून देऊयात। 4 ते 5 मिनिटांनंतर चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। आता यामध्ये 2 ते 3 पेला भरून पाणी घालायचं आहे। मला थोडं पाणी कमी वाटते, त्यामुळे आणखीन 1 पेलाभर पाणी यामध्ये घालते। टोटल 4 पेले पाणी येथे लागलेलं आहे। गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि याला आता छान चिकन शिजेपर्यंत उकळत ठेवायचं आहे। आता आपण नेक्स्ट स्टेपमध्ये मसाला तयार करून घेऊयात। सुके मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता त्यामध्ये ओला नारळ, भाजलेला कांदा, लसणाच्या पाकळ्या, आलं, पुदिना आणि कोथिंबीर घालून छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची याची। आता इथे छान बारीक पेस्ट तयार करून झालेली आहे आणि आता आपलं चिकन सुद्धा शिजून झालेलं आहे। आता आपण यातून चिकनचे पीसेस बाहेर काढून घेऊयात। आता जो उरलेला स्टॉक असेल त्याचा आपण पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा तयार करून घेणार आहोत। आता एका भांड्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे। त्यानंतर तेल छान तापलं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे, तो छान तेलावर परतून घ्यायचा आहे। त्यामध्ये 1 टेबलस्पून आता आलं लसूण पेस्ट घालायची आहे
आणि 1 मिनिटभर छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे। छान असा तर तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मसाला जो आपण वाटून घेतला होता तो घालणार आहोत। तो देखील आता या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे। जेवढा मसाला आपण पूर्ण वाटला होता त्याचा निम्माच मसाला इथे घेतलेला आहे। आता छान तेल सुटेपर्यंत हा आपण वाटून घेणार आहोत। मसाल्याचं प्रमाण प्रत्येकाच्या घरी वेगवेगळं असतं, कारण कुणाला कमी मसाल्यात आवडतं, कुणाला जास्त मसाल्यात आवडतं, कुणाला पातळ रस्सा आवडतो तर कुणाला घट्ट रस्सा आवडतो। त्या पद्धतीने आपण इथे मसाला घेणार आहोत। आता मसाला छान तेलामध्ये परतून झालेला आहे आणि मसाल्याला तेलही सुटलेलं आहे। आता आपण यामध्ये घरी बनवलेला कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि हळद घालायचे आणि ते देखील छान असे परतून घ्यायचे। 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे। मसाला छान तेलामध्ये भाजायचा आहे की जेणेकरून त्याचा कच्चापण निघून जाईल। आता इथे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे। यामध्ये आपण आता चिकनचा स्टॉक घालणार आहोत आणि छान असं हलवून घ्यायचं आहे की मसाल्याच्या ज्या काही गुठळ्या झाल्या असतील त्या रिकाम्या होतील। आणि आता मीडियम गॅसवर 7 ते 8 मिनिटं, जास्तीत जास्त 10 मिनिटं तसाच हा रस्सा शिजू द्यायचा आहे। जो काही कांदा लसूण मसाला आपण घातलेला आहे किंवा ओला मसाला घातलेला आहे तो छान असा शिजू द्यायचा आहे। जसजसा रस्सा शिजत जाईल तसतसं त्याला चव येत जाते। ही एक महत्त्वाची टिप आहे तांबडा रस्साची। त्यानंतर आता आपण चिकन सुक्कं बनवणार आहोत। एका कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल घेते। तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे। तो छान परतायचा आहे तेलामध्ये। गुलाबी रंग येईपर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा आहे। आता आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून आले लसूण पेस्ट घालणार आहोत। ती सुद्धा छान 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे। आता इथे छान परतून झालेला आहे। आता आपण यामध्ये कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि हळद घालायची आहे। ते देखील छान असे परतून घ्यायचे आहे। आता शिल्लक राहिलेला मसाला होता तो देखील आपण यामध्ये घालणार आहोत। इथे देखील मसाल्याचं प्रमाण तुमच्या पद्धतीने घेऊ शकता। आता मसाला छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये। छान असं तेल सुटलं पाहिजे। आता याला तेल सुटलेलं आहे। यामध्ये आपण चिकन घालूयात आणि छान मिक्स करून घेऊयात। यामध्ये साधारणतः 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालायचं आहे। वरून कोथिंबीर घालायची आणि 3 ते 4 मिनिटं छान असं शिजू द्यायचं आहे। झाकण ठेवून देऊयात आणि छान शिजू देऊयात। 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान असा तर्री सुटलेली आहे आणि इथं आपलं चिकन सुक्कं तयार झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर मस्त लुक आलेला आहे। आता आपण पांढरा रस्सा करायला घेऊयात। त्यासाठी मी इथे एका खलबत्त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। 2 हिरवी वेलची घ्यायची, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 हिरवी मिरची। आता हे आपल्याला छान असं ठेचून घ्यायचं आहे। तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता। छान आता हे बारीक तयार करून झालेला आहे। आता आपण पांढऱ्या रस्स्याला फोडणी देणार आहोत। त्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून तेल घेते। तेल छान गरम झालं की यामध्ये तमालपत्र घालायचं आहे।
1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, 2 ते 3 लवंगा घालायच्या आहेत, 7 ते 8 काळी मिरी. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही यामध्ये चक्री फूलसुद्धा घालू शकता. आता हे छान तेलामध्ये परतायचं आहे आणि जे आपण आलं लसूण पेस्ट बनवलेली होती ती सुद्धा या तेलामध्ये घालायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट छान परतायची की जेणेकरून त्याचा जो काही उग्रवास असेल तो निघून जाईल. आणि आता आपण यामध्ये चिकनचा जो स्टॉक आहे तो घालणार आहोत. आता हे छान मिक्स करायचं आहे आणि आता स्टॉकला छान उकळी येऊ द्यायची आहे. इथे आता उकळी आलेली आहे. आता या स्टेजवर आपण नारळाचं दूध घालणार आहोत. नारळाचं दूध बनवत असताना खोबरे जेव्हा आपण वाटत असतो त्यावेळी त्यामध्ये 1 टेबलस्पून तीळ, 3 ते 4 काजू किंवा 3 ते 4 बदाम किंवा 1 चमचा मगजबी या तिन्हीपैकी एखादा पदार्थ आणि तीळ हे त्यामध्ये घालायचे आणि छान वाटून घ्यायचं. याने काय होईल, पांढऱ्या रश्श्याला छान असं रिच टेक्स्चर येईल. आता आपल्याला याला उकळी काढायची नाही आहे कारण आपण ऑलरेडी चिकन सूपला उकळी काढलेली आहे. आता हे छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर हे छान कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये मीठसुद्धा वापरणार नाही आहोत कारण एकसारखी उकळी काढल्यामुळे किंवा मिठाचा वापर केल्यामुळे पांढरा रस्सा फुटण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे थोडंसं आपण कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपला साधा सोपा आणि कुठलेही वाटण घाटण न करता पांढरा रस्सा तयार झालेला आहे. तर इथे आपला अस्सल कोल्हापुरी चवीचा ठसकेदार तांबडा पांढरा रस्सा आणि झणझणीत चिकन सुक्कं तयार झालेला आहे. आणि त्याचबरोबर गरमागरम तांदळाची भाकरी. आहा, मस्तच. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल.